इथे तरव्या तर टाकलेलं आहे सर्व इथे तरवा भाजण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तिथे गोटे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज मी आलो आहे पहिला आधी ह्या कंपाऊंडमध्ये आलो आहे शेताजवळच्या. तिथून आपल्याला परत सावरी फाट्यावर जायचं आहे. त्यामध्ये कोण नसलं ना की कोण ना कोणतरी बिया घेऊन जातो. त्याच्यासाठी राखण करायला आलो आहे, म्हणजे दुपारपर्यंत थांबेन मी. त्याच्यामुळे बोललो जरा व्हिडिओ पण करूया, तुम्हाला दाखवूया जरा हा कंपाऊंड. परत एकदा थोडंफार फिरायचं इकडे, नंतर मग वरती जाऊया सावरी फाट्यावर. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज बघूया ह्या कंपाऊंड कुठे कुठे बिया झाल्यात त्या, नंतर मग वर जाऊया.
टाकी भरून ठेवायची. हा माहिती आहे. आपण काम केलेलं आहे ना. दाखव किती भेटले मला एकच भेटला. आमच्या कंपनीत फुगा भेटला. कशाला हा बलून जो रस्सीला बांधलेला होता तो. लहान पोरा कशी खेळायला आणतात तो बांधून ठेवला काजूला. कोणतरी आलेला आमच्या कंपनीत पण. रोग आला तो त्या काढला आता. अगं काढून गिर भाजीत टाकून कल्ल नसतील सकाळी. नेरी केलं नसत तडफडवला. हा सांगा. लालपरी आली. लालपरी कोकणची. ही बघ येत आहे. तर मित्रांनो लालपरी आली. लालपरी गेली पण मुसालली ती बघ गेली. आपल्याला जायचं वरती टेपामध्ये. हबूचा उंबर बोलतात त्याला. आता काय गप बसत नाही. ते बोलतात ना कोकणची माणसं साधी बोली. मी आता ऐकत असेल किती साधी बोली असतात ते. कुठं काही कॉमेडी व्हिडिओ केली नाही मी. म्हणजे एक ओरिजिनल ऐकलं असेल आज. कोकणची माणसं किती साधी बोली असतात ते. तर मित्रांनो बघा हा एक सपाट आहे ना. त्या तिकडे एक सपाट आहे. म्हणजे ह्या बाजूला तिथे होल आहे मध्ये. म्हणजे असं पाणी जाण्यासाठी असतो ना तसं त्याला होल बोलतात आमच्याकडे. तुमच्याकडे काय पर्याय वगैरे काय बोलत असतील छोटासा. त्याच्या तिकडे एक म्हणजे हे येतं सपाट. हा सपाटच आहे. तिथे आम्ही मॅच खेळायचो पहिलं. म्हणजे क्रिकेट मॅच पण ठेवलेलं एकदा. टुर्नामेंट मॅच. आणि तिथे खाली पण ठेवलेल्या रोडच्या खाली. तर बाबा हा खालती आमचा कंपाऊंड आहे. रोड आहे ते मध्ये डांबरीकरण. त्या खाली तिथे आमचा कंपाऊंड आहे. तो तिथे तुम्ही दाखवायचो ना तो शेततली इथे आहे ती. आणि आता आपल्याला वरती जायचं आहे इकडून. मग आता यंदा बघा वनवा लागलेला नाही आहे ना. त्याच्यामुळे बघा गवत किती वाढलेलं आहे. मी बघा हे ते हे असे डबुरकी आहेत ना. म्हणजे ते आता दिसत नाही. हे पाणी अडवा पाणी जिरवाचे होते ना योजना आलेली त्यावेळेच आहेत ते. म्हणजे होरली भरपूर ह्या डोंगराला केलेली. ह्या डोंगराला नाही तर आमच्या इकडे पूर्ण खालपर्यंत केलेले तिकडे. पण ते आता होरले भरपूर वर्ष झाली त्याला केलेल्याला. तर रस्ता नाही आपल्याला. वरती गुरं पण जास्त जात नाही इकडे. गुरं पण कमी आहेत. ती गुरं कुठे असते तिकडे वरती. पाय सरतायत. जमलो. हा बघा इथून कवलाडी जाण्यासाठी रस्ता आहे इथून पण. आणि हा